ते उद्या जायचं त्याच्यामुळे म्हणलं आज दिवसभर आहे. तिकडे दुसरी ट्रॅक्टर नाही भेटत, तिकडे ते हायवा वगैरे मिळतात. मी त्याच्यामुळे म्हणलं जेवढं जमेल तेवढं जावा काढून आज ते व्हिडिओ चालू आहे. याला एडिट वगैरे करायचा मग टाकायचा संध्याकाळी उद्या. ड्रायव्हर प्रत्येक व्हिडिओमध्ये काय त्याचा चेहरा नाही ट्रॅक्टर दिसत आहे ट्रॅक्टर. उद्या सकाळी किंवा दुपारी उद्या होय. तर एडिट वगैरे करायचं त्याला आज मला त्याचं दुसरं हे करत होता. बघा तो कसा बनवला कसा बनवला त्याशिवाय आले की आपल्याला पैसे मिळतात जाहिरात द्यायला. मारुती मंदिराचा पाठीमागे मारुती मंदिर परवा काढला मोबाईल द्या ना. मोबाईल यूट्यूब ओपन करा. एडिट करायचं अजून घरी गेलं उद्या सकाळी सोडायचं संध्याकाळी किंवा उद्या सकाळी. नव्याण्णव 34 परत 34 56 34 नाही पण जाणार उद्या आम्ही मुंबईला असतो म्हणून तास काढतोय. तिकडे भेटत नाही तिकडे डम्पिंग आणि ते भेटायचं असतं. 8 दिवस सुट्टी होतं तोपर्यंत तिकडून बसा पुढे काढा. पाईपलाईन लिकेज झाली 20,000 काय